या मालिकेचे पूर्ण एपिसोड्स पाहण्यासाठी Z5 ऍप डाउनलोड करा. राजनंदिनीचा फोटो पाहिल्यापासून मला जे जे दिसले ते सगळं मला अजूनही स्पष्ट आठवतंय. अगं पण बाळा, खरं खोट तपासून बघावं लागेल ना. ते आता मीच करून दाखवेन. मी आता इथे राहणार नाहीये. म्हणजे मला जे प्रूफ करायचंय ते ह्या घरात इथे राहून नाही होणार. मला त्यासाठी तिथेच जावं लागेल. तिथे गेल्यावरच कळेल की माझ्या आयुष्यात नक्की काय चाललंय ते. मला जावंच लागेल राजनंदिनीच्या घरी. आईसाहेब, पूर्वीपासून आपलं घर असंच होतं ना, उत्साहाने भरलेलं. नो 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 वहिनी, हे सगळं तू आल्यानंतर झालंय. हो ना आईसाहेब? हो, आता हे घर असंच हस्तखेळतं ठेवायची जबाबदारी माझी. आता उद्यापासून एक नवीन पर्व सुरू होणार आहे. आजपासून आपल्या ऑफिसचा सगळा चार्ज जयदीप सर घेणार आहेत. पण मला सरांनी काहीच ऑफिशियली सांगितलेलं नाहीये. पण मी सांगते ना, मी विक्रांत सरंजामेंची बायको आणि सरंजामे घराची सून या नात्याने सांगते की आजपासून जयदीप सर आपल्या ऑफिसचं काम सांभाळणार आहे. आणि हे आता फायनल आहे. मला हा मायक्रोफोन जयदीप भाऊजींच्या केबिन मध्ये बसवून घ्यायचा आहे. जी मायक्रोफोनची गोष्ट तुम्हाला आणि राजनंदिनीला फक्त माहिती होती ती आता मलाही माहिती आहे. आता आपण दोघांनी एकत्र येऊन विक्रांतला धडा शिकवायचा आहे. विक्रांत युग संपून आता राजनंदिनीचं युग सुरू झालंय, त्यामुळे तयार राहा. जयदीप भाऊजींना नक्कीच फसवतोय. तो गेला नसेल, मी आता जाऊन पकडतो त्याला. थांबा परंज बे, असं नाही. आपण त्या माणसाला रंगे हात पकडूया. ह्या सगळ्याला नक्की कोणाची फूस आहे, ह्या सगळ्या मागे नक्की कोणाचा चेहरा आहे हे आता जयदीप भाऊजींना कळलंच पाहिजे. थांबा. भाऊजी काय करताय? लंडनचं तिकीट बुक करतोय. भाऊजी. वहिनी, मी जाणार आहे लंडनला आणि तो जिथे कुठे असेल त्याला शोधून काढणार आणि मारणार, त्याला खून करणार मी त्याचा. भाऊजी शांत व्हा. वहिनी, ज्या माणसाने दादासाहेबांना मारलं, माझ्या ताईला मारलं, त्या माणसाला मी का सोडू? वहिनी तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की त्यांनी हे सगळं खूप हुशारीने केलंय. म्हणजे मग आपण काहीच करायचं नाही का वहिनी? करायचं ना, पण आपण विचारपूर्वक पावलं टाकायची. ओके, तुम्हाला हे सगळं कळलंय हे कोणालाही कळता कामा नये. भाऊजी सॉरी सॉरी सॉरी. अरे उशीर झाला तुम्हाला. आता एवढी उशीर संपली का ऑफिस मधली काम? हो आईसाहेब, पण ताई नसती तर. ताई? ताई? डिड आय से ताई? सॉरी, आय मीन माय फ्रेंड वहिनी नसती तर काही खरा नव्हतं माझा. भाऊजींच काही ऐकू नका, सगळं त्यांनीच केलंय. आणि सोन्याताई आणि आईसाहेब, भाऊजींनी आज ऑफिस मध्ये खूप मोठा डिसिजन घेतलाय. काय सांगतेस काय? हो, राजनंदिनी साड्यांचं प्रोडक्शन वाढवून ते अख्ख्या भारतात विकायचा डिसिजन घेतलाय. अरे वा, फारच छान. अभिनंदन जयदीप. अभिनंदन. थँक्यू थँक्यू. जयदीप, हा डिसिजन तू घेतलास? या, बट ओनली बिकॉज ऑफ हर. म्हणजे ती नसती तर हे सगळं शक्यच झालं नसतं. ग्रेट ग्रेट न्यूज. पण ह्या नव्या डिसिजन बद्दल विक्रांतशी बोललायस ना तू? ओ या, म्हणजे मी पण तोच विचार करत होते. म्हणजे विदाउट ब्रोइंग लॉ तुम्ही कसा काय डिसिजन? आईसाहेब, विक्रांत सर हे फक्त कंपनीचे चालक आहेत.
मालक तर जयदीप भाऊजीच आहेत ना. आणि जर मालकाने एखादा डिसिजन घेतला तर तो चालकाला मान्य असलाच पाहिजे. शिवाय माझा पूर्ण सपोर्ट आहे जयदीप भाऊजींच्या डिसिजनला. दिस इज रिअली ग्रेट. थ्री चेअर्स फॉर जयदीप. हे पेप हुरे. हे पेप हुरे. हे पेप हुरे. आई साहेबांच्या मनावर झालेली ती जखम खूप खोलवर आहे. त्यासाठी त्यांच्या मनातली ती नकोशी आठवण त्यांच्या तोंडून बाहेर आली पाहिजे, तरच त्यांच्या मनातलं गिल्ट जाईल. विक्रांतने त्याच्या पद्धतीने इतिहास लिहिलाय आणि तो आपण पुसून टाकलाच पाहिजे. त्यासाठीच मी राजनंदिनी पुन्हा जन्माला आली. 2 दिवसाचा परवाना आहे, द्या. अनाजी पंधरांना गड उतार होण्याचा परवाना मिळणार नाही. अहो परवानगी नाही तर गड उतार होऊ नका. आणि काम तुमचंच आहे. आमचं काम? तुमच्या सही शिक्क्याचा खलिता जो अकबराकडे राहिला होता तो घेऊन यायचा विचार होता. ही संधी पुन्हा नाही. थांबा. हा अथर्व आता नीट खेळ. हा काय करशील आता? आता मी एकदा फॉलोच मारतो एकदम जिथे. अरे यार ही काय करते इथे? गॅरी जाऊ दे, लक्ष नको द्यायला. दे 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 बॉल दे. हा आता नीट खेळा अथर्व. गॅरी आणि इकडे जोरात मार, जोरात मार. ओके. तू कोणाला मारलास तिकडे? ओ माय गॉड. सॉरी, लागलं का तुम्हाला ताई? गॅरी यार मी ताई नाही यार. सॉरी आंटी. आंटी? नाही हा आंटी बॅड आंटी वगैरे काहीतरी म्हणाला म्हणून तुम्हाला राग आला का? तुम्ही ऐकलं का ते? तुम्हाला यांना काहीतरी सांगा ना. ऐकून घ्यायचं माझं घर आहे. हे शन्याशी बोलतात म्हणजे हे तिला ओळखतात. हे जर नाटक असेल ना तुमचं तर तुम्हाला दोघांनाही खलबत्त्यात घालून कुटीन मी. राहुल्या लग्न करायला गेलाय. काय? तुम्ही याच्याशी बोलताना काही बघायची नाही मेसेज वगैरे. त्याने खूप जबरदस्ती केली. मग मी पाहिलं तर त्याच्या त्याने मला मेसेज केला होता. काय असे हाल केले जीवाचे? त्या तेवढा वेळ लागतोस ना, 4-5 दिवस लाईफ टाइम. मागे हीच लागली होती आणि मी प्रपोज केल्यावर. नाही एकच वाक्य बोलले पण जबरदस्त बोलले. मी तुझ्यासाठी खूप प्रयत्न करून बोर्डिंग मध्ये त्याचं ऍडमिशन करून दिलं पण हा पठ्ठा बोर्डिंग मधून पळूनच गेला. अभिराम काय? हा अभिराम खया, माझ्या वाकड्यात जायचं ना तुमका सगळ्यांका घर सकट चालीन. तुम्ही काय माहिती सांगितले गावात? कोणी कसं आलं नाही अजून? आणि येताना सगळ्यांना बरोबर घेऊन या बरं का? हा करा, कीर्तन सुरू करा. कीर्तन म्हणाले अहो कीर्तन झालं, गोंधळ बी झाला इथं. उठा. तुमच्यासारखं विचार करणारा माणूस एखादाच असतो तेव्हा त्यानं जर केलं तर ठीक आहे, काय हरकत नाही. पण दुसरी बी असंच करत्याल अशी अपेक्षा करणं चुकीचं आहे का नाही? हा ऍक्च्युअली आमची गाडी स्लिप झाली. काय गाडी बिली स्लिप झाली? नाही त्यांची, माकडांनी हानलंय त्यांना. सांगितलं होतं मी, तपासा तुम्ही तिला, तपासा. अरे वा, तुमची मुलगी फारच दयाळू दिसते. नाही, ज्या माकडाने हल्ला केला त्या माकडाला पण बरोबर घेऊन आली. कोण? कोण? तू? मी नवरायची सा. लाज नाही वाटत? बायकावर हात उचलता लाज नाही वाटत? तुमच्या मायला तुमच्या तुम्हाला ना चेजलं पाहिजे धरून.